गेल्या वर्षी पण मला खूप चांगला रिझल्ट आला होता. ह्या वर्षी मी साधारणतः 2 वेळा वापरलेला आहे बेक्टोरेज आणि हे उत्पादन बॉटनिकल बेस असल्यामुळं याचा खूप चांगल्या पद्धतीने मला रिझल्ट भेटलेला आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी तज्ञ रोहन कारुडे स्वागत करतो तुम्हा सर्वांचं केबी बायो ऑर्गॅनिक्सच्या आपल्याच यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोलापूर नगरीमध्ये. प्रगतशील डाळिंब बागायतदार श्री अनिल काळे यांनी केबी बायो ऑर्गॅनिक्सचे बॅक्टोरेज हे उत्पादन तेल्या रोगाच्या नियंत्रणासाठी वापरले होते. तेल्यावरती मात करण्यासाठी केबी बायो ऑर्गॅनिक्सच्या बॅक्टोरेजने त्यांना कशी मदत केली आहे हे आज आपण प्रत्यक्ष त्यांच्याचकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्कार सर. नमस्ते सर, कृपया आपला परिचय शेतकरी बंधूंना करून द्यावा. नमस्ते, माझं नाव अनिल मनोहर काळे, राहणार माळुंग, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर आहे 9145207004. सर, आपण डाळिंब पिकामध्ये येणाऱ्या तेल्या या रोगाच्या नियंत्रणासाठी केबी बायो ऑर्गॅनिक्सचे बॅक्टोरेज हे उत्पादन वापरले होते. त्या उत्पादनाचा परिणाम तुम्हाला कसा जाणून आला, काय सांगाल? साधारणतः गेल्या वर्षीपासून मी माझ्या शेतीमध्ये डाळिंबामध्ये बॅक्टोरेज वापरत आहे. गेल्या वर्षी पण मला खूप चांगला रिझल्ट आला होता. ह्या वर्षी मी साधारणतः 2 वेळा वापरलेला आहे बेक्टोरेज आणि हे उत्पादन बॉटनिकल बेस असल्यामुळं त्याचा खूप चांगल्या पद्धतीने मला रिझल्ट भेटलेला आहे. साधारणतः बेक्टोरेज घेतल्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये फळ जो डाग आहे तो काळा पडायला चालू होतो आणि बाकीचं जे तेल्याची वाढ होत आहे त्याचे बऱ्यापैकी नियंत्रण मला दिसलेलं आहे. निश्चितच सर, तुमची ही प्रतिक्रिया आमच्यासाठी अतिशय अमूल्य होती. सर, मला हे जाणून घ्यायचं आहे की तेलाच्या नियंत्रणासाठी आत्तापर्यंत तुम्ही बाजारातील विविध रासायनिक जीवाणूनाशक तर वापरलेच असते. त्या रासायनिक औषधांच्या तुलनेमध्ये केबी बायो ऑर्गॅनिक्सचे बॅक्टोरेज जे संपूर्णतः वनस्पतीजन्य आहे, या दोघांमधला रिझल्टमधला फरक तुम्हाला नेमका कसा जाणवतो? तेल्यासाठी जेवढा तुम्ही रासायनिकचा यूज कराल, बुरशीनाशकांचा किंवा इतर कॉपर बेस आहे, त्याचा मला वाटतं खूप जास्त जर यूज केला तर त्याचा रिझल्ट येत नाही. गेल्या वर्षी मी एकही कॉपरचा स्प्रे घेतलेला नाही. बॅक्टोरेज असेल किंवा दुसरी ऑर्गॅनिक उत्पादनं असेल, यामुळेच मला चांगलं कव्हरेज भेटलेलं आहे आणि यावर्षी मी कॉपरचा यूज जास्त केलेला नाही. साधारणतः फक्त एक कॉपरचा स्प्रे झालेला आणि त्यावरती मला वाटतं एक साधारणतः 2 ते 3 झाडा फक्त ॲक्टिव्ह तेला होता, तोही थांबलेला आहे. सर, आपला दर्शक वर्ग हा अतिशय मोठा आहे. इतर डाळिंब बागायतदारांना तुम्ही नेमका तेल्या नियंत्रणाबद्दल काय सल्ला द्याल? मला तर वाटतं कसं आहे, तेल्यासाठी तुम्ही प्रिव्हेंटिव्ह कुठलीही गोष्ट जर केली, समजा कुठलीही स्प्रे असते, तर खूप फायदा होतो. बॅक्टोरेज मी प्रिव्हेंटिव्हमध्ये 2 स्प्रे घेतले, त्याचा मला खूप चांगला फायदा झालेला आहे. शेवटी कसं आहे, जास्त जर प्रमाण वाढलं तेल्याच्या बागेमध्ये तर तुम्ही कुठलाही जरी स्प्रे घेतला तर ते थांबणार नाही. तर तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये जा, प्रिव्हेंटिव्ह यूज करा, जैविकवर जा, रासायनिकचा थोडा यूज कमी करा, नक्कीच नाही थांबत. निश्चित सर, तुमची ही प्रतिक्रिया, तुमचे हे अनुभव आमच्यासाठी अतिशय अमूल्य होते. शेतकरी मित्रांनो, डाळिंबातील तेल्या रोगाच्या नियंत्रणासाठी तुम्ही वापरा केबी बायो ऑर्गॅनिक्सचे बॅक्टोरेज, जे अवघ्या 48 ते 72 तासांमध्ये तेल्यावरती खात्रीशीरपणे नियंत्रण मिळवून देते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुमच्याही बागेतील तेल्या संदर्भात तुम्हाला काही प्रश्न असतील तर आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा नंबर टाकायला विसरू नका. लवकरच भेटूयात नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.